हॅलो फ्रेंड्स, मी संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण एक नवीन सुंदर अशी लटकनची डिझाईन पाहणार आहोत। तर इथे मी 4 अस्तरचे कापड घेतलेले आहे। यांची रुंदी 4 इंच आणि लांबी पण 4 इंच आहे। सेम मेन फॅब्रिकचं पण 4 इंच रुंदीचं आणि 4 इंच लांबीचं कापड घ्यायचं आहे। आता मेन फॅब्रिकवर अस्तरचं कापड ठेवायचं आहे आणि त्याला 1/4 इंच शिलाई मार्जिन सोडून अशा पद्धतीने चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे। हे पहा, एका पॅटर्नला मी शिलाई मारून ठेवली आहे। आता दुसऱ्या पॅटर्नलाही त्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे। 1/4 इंच शिलाई मार्जिन सोडायचे आणि चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे। अशाच पद्धतीने मी चारही पॅटर्नला शिलाई मारून झाली। आता आपण जे अस्तरचं कापड आहे त्याच्या सेंटरला असा छोटासा कट देऊन घ्यायचा आहे आणि पॅटर्नच्या चारही कोण्यांना असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे, जेणेकरून ते फोल्ड करताना व्यवस्थित फोल्ड होईल। आणि सेंटरला जो कट दिलाय त्यामधून मेन जे कापड आहे ते असं बाहेर काढून घ्यायचं आहे। हे पहा, अशा पद्धतीने हळूहळू खेचून घ्यायचं आहे आणि ह्याचे चारही कोने व्यवस्थित सेट करून घ्यायचे। तुम्ही टोकदार वस्तूच्या साहाय्याने पण हे सेट करून घेऊ शकता। मी इथे टोकदार वस्तू घेतली आहे आणि त्याच्या साहाय्याने या पॅटर्नचे चारही कोने व्यवस्थित काढून घेत आहे। पाहू शकता, इथे कोने काढून झाले आहे। आता याच्या पॅटर्नच्या चारही बाजूने एक दाबटीप मारून घ्यायची आहे। एकदम किनाऱ्यावरती ही दाबटीप मारून घ्यायची आहे। अशाच पद्धतीने चारही पॅटर्नचे सेंटरला कट द्यायचा आहे आणि फोल्ड करून चारही पॅटर्नला किनाऱ्यावरती दाबटीप मारून घ्यायची। आता इथे चारही पॅटर्नला दाबटीप मारून झाली आहे। तर अशा पद्धतीने आता एका पॅटर्नची घडी करायची आहे, एकदा दोनदा अशी फोल्ड करायची आहे आणि सेंटरला छोटे छोटे नॉच देऊन घ्यायचेत। छोटेसे नॉच यासाठी की त्यामधून आपण जे काही नॉड आतमध्ये जाणार आहे त्यासाठी हे छोटेसे नॉच देऊन घ्यायचे आहेत। तर चारही पॅटर्नला मी इथे छोटे छोटे नॉच देऊन घेत आहे। हे पाहू शकता, नॉच देऊन झाले आहे। आता मी इथे लेस घेतले आहे। तुम्ही रेडीमेड वापरू शकता किंवा कापडापासून बनवू शकता। आता हे दोन्ही पॅटर्न मी या नॉडमधून असे ओवून घेतले आहेत। तुम्ही इथे 4, 3, 5 तुम्हाला हवे तेवढे पॅटर्न घेऊ शकता, पण मी इथे 2च पॅटर्नचं लटकन बनवणार आहे, तर मी इथे 2च घेतलेले आहे। आणि आता अशा पद्धतीने 1/4 इंच बाजूने ठेवायचे दोन्ही आणि शिलाई मारून घ्यायची। आता सेंटरला अशा पद्धतीने नॉट बरोबर जी शिलाई आहे त्यावरती ठेवून पुन्हा एकदा अशा पद्धतीने वरच्या बाजूने असे तिरकस अर्ध्या इंचाचे किंवा 1/4 इंचाचे नॉच द्यायचे आणि त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे। पाहू शकता, एक फूल तयार झाला आहे। आता आपण अशाच पद्धतीने दुसरं जे पॅटर्न आहे त्यालाही शिलाई मारून घेऊया। आता याच्यामध्ये स्पेस किती सोडायचा, तर मी ते 2 इंचाचा स्पेस ठेवणार आहे। तुम्हाला जर लॉंग पॅटर्न हवे असेल तर तुम्ही 3 इंचाचाही स्पेस ठेवू शकता, पण मी ते 2 इंचाचा स्पेस ठेवून पुन्हा जसं पहिल्या पॅटर्नला आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून शिलाई मारली तसंच मारायची आहे आणि पुन्हा एकदा फोल्ड करून पुन्हा एकदा तशीच शिलाई मारून घ्यायची आहे। पाहू शकता, इथे आपलं दुसरं फुलही तयार झालेलं आहे। अशा पद्धतीने सुंदर लटकन बनवून तयार झालं आहे। आता आपण दुसरं लटकन बनवून घेऊया। त्यासाठीही आपण नॉड सेंटरला टाकून घ्यायचे आणि दोन्ही फुलं एकदा अगोदर ओवून घ्यायचे आणि नंतर शिलाई मारून घ्यायची।
अशा पद्धतीने दोन्ही लटकन बनवून तयार झालेच आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. आणि नेहमीच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन प्रेस करून चॅनलला सपोर्ट करा.